विदर्भातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली। 6 महिने कालावधीचे कोर्सेस प्लंबर, इलेक्ट्रिशियन, रेफ्रिजरेशन अँड एअर कंडिशनिंग, वेल्डर अँड फॅब्रिकेशन। 4 महिने कालावधीचे कोर्सेस इलेक्ट्रो प्लंबर, इलेक्ट्रो वेल्डर, सोलर इलेक्ट्रिशियन आणि फॅब्रिकेशन। तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस कॉम्प्युटर हार्डवेअर अँड नेटवर्क मेंटेनन्स, मोबाईल रिपेरिंग आणि सीसीटीव्ही इन्स्टॉलेशन अँड मेंटेनन्स। सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची शिक्षणाची अट नाही, तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय। अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90। 25 जून 1975 मध्ये अचानक आणीबाणी जाहीर झाली आणि ह्या आणीबाणी जाहीर झाल्यानंतर त्या आणीबाणीला आज बरोबर 50 वर्ष पूर्ण झालेली आहेत। आणीबाणी जाहीर झाल्यानंतर कित्येक जणांना शासनाने, पोलिसांनी उचलून डायरेक्ट गाडीत घातलं आणि घेऊन गेले। कशासाठी घेऊन चाललेत, काय आपल्यावर आरोप काय, आपली चुकी काय हे माहितीही नसताना बऱ्याच जणांना त्यावेळी पोलिसांनी नेऊन तुरुंगात डाबलं। असे कित्येक त्यावेळी जे आणीबाणीमध्ये जे बंदी होते असे कित्येक जण आत्ता आपल्यासोबत आहेत। आज खरं म्हणजे महाराष्ट्र शासनाने त्यांचा एक सन्मान केलेला आहे। महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सहीचं प्रमाणपत्र एक त्यांना प्रदान करण्यात आलेलं आहे आणि हे त्यांना प्रदान करण्यात आलं। या समारंभ आता शासनाचा झाला होता। सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी यांच्या हस्ते हे पत्र या सर्वांना सन्मानपूर्वक देण्यात आले। काही जण आपल्यासोबत आहेत जे त्या काळात बंदिवान होते, काही जणांनी 2 महिने, काही जणांनी तर 18 महिने हे बंदीचा कालावधी भोगलेला आहे। हा कालावधी भोगल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनाही काही समजत नव्हतं आणि कुटुंबियांनाही खूप संकटातनं त्यावेळी जावं लागलं होतं। आपल्यासोबत काही जण आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया। आपल्यासोबत आहेत बाबूराव भुजबळ, ते 2 महिने आतमध्ये होते, तर त्यांच्याशी आपण बातचीत करूया। काय ती स्थिती होती आणि तुम्हाला कशाला म्हणून नेलं आणि काय? त्यावेळी आमचं वय एवढं लहान होतं की आम्हाला त्याच्यात काय फारसं माहिती नव्हतं, पण त्यावेळचे माजी आमदार वसंतराव साटम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सत्याग्रह केला। ज्या दिवशी आम्हाला अटक झाली त्याच्या आदल्या दिवशी आम्ही आणि माझे दोस्त असे परगावी गेलो होतो, पण त्यावेळची परिस्थिती अशी, लाईट पेटवायचा नाही, नुसत्या काड्यापेटीच्या प्रकाशात बघायचं आणि पोस्टर लावायचे, घोषणा लिहायच्या। असं करता करता आम्ही जवळजवळ पहाटे 4 वाजता आमच्या तिथे दहीभाव म्हणून आहे तिथल्या स्टँडवर आलो। तिथे आम्हाला पोलिसांनी अटक केली। कशासाठी केलं काय काय काही सांगितलं नाही तिथे आणि सकाळी आम्हाला देवगड पोलीस स्टेशनला हजर केलं आणि म्हणाल तुम्हाला मी अटक केलेली आहे, तुम्ही जर माफी लिहून दिली तर तुम्हाला सोडून देऊ। तर नाही, आम्ही 2 जण होतो, मी आणि प्रकाश जाचक। पण आणि आमचा तिथला जो हा होता मेन मनुष्य तो सुभाष वसंतराव साटम, त्याच्या मार्गदर्शनाखाली मग पुढे आम्ही त्या तुरुंगात 7 दिवस काढले, देवगडच्या तुरुंगात। तिथून आम्हाला शिक्षा झाली। नंतर तिथे जे जेवण मिळायचं त्याला ते भत्ता म्हणायचे। आमचा सगळ्यांचा समज भत्ता म्हणजे आम्हाला काहीतरी पैसे मिळतील। बघितलं ते भत्ता म्हणजे काय, 3 चपात्या, त्या चपात्या म्हणता येण्यासारख्या नाही, अशा चोळल्या हातावर जर तर त्याच्यातून खाली तो पीठ पडायचं, अशा 3 चपात्या आणि 200 ग्रॅम भाजी। ती कसली काय सांगता येत नाही, फक्त ती उकडलेली होती, त्याला 52 पत्ती भाजी म्हणायची आहे। ती 52 पत्ती भाजी आणि 3 चपात्या पहिल्या 4 दिवस कोणी खाल्याच नाही, टाकून द्यायचे। काय खाणार, ते खाण्याची सोच नव्हती। पण त्याच्यानंतर एवढी भूक लागली की त्या चपात्या पुरायच्या नाही। मग त्यावेळी काय होतं, आमच्याबरोबर काही लोक वयस्कर होते, ते खायचे नाही चपात्या, मग त्यांच्या आम्ही चोरून आणायचे चपात्या आणि त्या खायच्या। एवढी भूक होती, असे आम्ही तिथे दिवस काढले। बरं 6 वाजता जेल बंद व्हायचं। जेल बंद झाल्यानंतर सकाळी 6 वाजल्याशिवाय उघडायचं नाही, मग रात्रभर घालायचे काय, मग रात्रभर भाजी न कर काय कर असं आमचा सगळा तो सबन रात्रभर त्याच्यात जायचे। आणि सबन दिवस दगड आवाज यायचा। भात जो दर बुधवारी एक भात, गूळ आणि डालडा एवढे जायचे। ते जो भात जर असं वरून टाकला ताटात तर खड्यांचे आवाज यायचे ताटली। अशा प्रकारे आम्ही दिवस काढले। असे दिवस सगळ्यांनी काढलेले आहेत। सगळ्यांचेच अनुभव कसे आहेत? आपल्यासोबत गजानन पणशीकर हे आहेत, जवळजवळ 1 वर्ष ते तुरुंगवास त्यांनी भोगलेला आहे। त्यांचेही अनुभव असेच खूप खतरनाक आहेत आणि त्यांच्या कुटुंबियांनी भोगलेले जे दिवस आहेत आणि अनुभव आहेत तेही खूप वाईट असे अनुभव आहेत। आपण पणसेकरांशी बोलूया। पणसेकर, आपलं काय अनुभव आहे?
सगळ्यात चांगला अनुभव मला मिळाला तो म्हणजे आम्ही जेलमध्ये गेलो, म्हणजे काही वाईट करून गेलो नाही आणि अशा प्रकारची जेलमध्ये राहणाऱ्यांच्या विषयीची एक वेगळी भावना असायची ती आम्ही पुसून काढली. माझ्याकडे कपडा डिपार्टमेंट होतं. जेलमध्ये आलेल्या आपल्या सगळ्या लोकांना कपडे देण्याचं काम माझ्याकडे होतं. ते कसे तरी ऑर्डर असायचे, शिलाई मशीन आणून त्या कपडे आम्ही कापड घेऊन शिवून लोकांना देत होतो. हा जेलमधला व्यवहार झाला. आमच्या सभा व्हायच्या, भाषणं व्हायची, नाटकं आम्ही करायचो. हळूहळू शेवटी खूप झालं ना तर अगदी पूर्णपणे बंदिस्त. 6 वाजले की ब्लॉकमध्ये असायचो आम्ही, 1 किंवा 2 माणसाच्या ह्याच्यामध्ये. आणि 2 माणसाला किती पंचायत असेल, एकीची दुःखीची काय कल्पना करता येणार नाही. हळू ते रात्रीच्या वेळेला वगैरे सगळं मग ओपन करण्याची संधी मिळाली. बाहेर आल्यानंतर सुरुवातीला काही ठिकाणी सत्कार वगैरे झाले, पण हळूहळू जेव्हा गावात फिरायला लागलो तेव्हा कळायला लागलं की कोणाची कशी काय अवस्था झाली ती. मगाशी म्हटल्याप्रमाणे त्या मुरवणे, पवार अशी अनेक कुटुंब आहेत आमची. काहींच्या बागा गेल्या, सगळं खूप नुकसान झालं. त्यातही आता या संघर्षामध्ये सुद्धा अडचणीच्या वेळेत सुद्धा काही लोकांनी खूप फायदा करून घेतला. म्हणजे कसा, म्हणजे जेलमध्ये ज्योतिषी होते, दाते, पंचांग करते, त्यांच्याकडून ज्योतिष गणित शिकून घेतलं. टेलरना शिकायचं त्याने टेलर शिकून घेतलं. माझ्याकडे काम आलं होतं, बाबुराव भिडे गीतेवर भाष्य करायचे. ते भाष्य ते सांगायचे आणि आम्ही लिहून घ्यायचं. ते खूप वयस्कर होते आमच्या. आमचं अक्षर चांगलं, मी हळू केव्हा टांग मारलं तर लक्षात झालं नाही. पण मेडिकल ट्रीटमेंट तिथे आम्हाला चांगली करून घ्यावी लागली ना. सुखासुखी काहीच मिळत नव्हतं. बाहेर हे असं वातावरण म्हणजे सगळं प्रेशर. आणि मोकळं झाल्यानंतर जरा श्वास घ्यायला लागलो. सगळ्यात अडचण बाहेर काम करणारे म्हणजे प्रचारक वर्ग जे होते त्यांची अडचण झाली. त्यांना कुठे राहायचं, कसं राहायचं, आणि ते पोलीस रस्त्यावर असतात, त्या आड्या घातलेल्या असायच्या त्यावेळेला. त्याच्यामधून त्यांनी कशा आमच्या जिल्ह्यामध्ये शिरोडकर, आनंदी शिरोडकर म्हणून या नावाने आमचे प्रचारक फिरत होते त्यावेळेला, पोलिसांच्या सगळे करून. आणि सगळ्या लोकांची, बाहेरच्या लोकांची ती काळजी घेत होते, आंदोलन उभं करत होते. आणि आता काय त्याचा विषय राहिला नाही आहे. आज खरं म्हणजे शासनाने आपला सन्मान केलेला आहे, ह्या संदर्भात आपल्याला काय वाटतं? सन्मान केला हा खरा म्हटलं आमचा सन्मान नव्हे. त्यावेळेला शासन उडून टाकण्यासाठी, इंदिरा गांधींना पराभव करण्यासाठी ज्या ज्या लोकांनी मदत केली, असे सगळे हे जे भारतातले मत आहेत त्यांचा हा सत्कार आहे खरा. नाहीतर परिस्थिती फार कठीण होती. जेलमध्ये जे राहिलेले होते लोक, त्यांच्या मनात एकच भीती होती की आम्ही इथून केव्हा बाहेर पडू. आणि इंदिरा गांधीचा जो क्रूरपणा होता, ह्या सीमा होती, त्यामुळे आम्ही इथे श्वास घेणार शेवटचा, अशा प्रकारची देखील लोकांची भावना होती. पण आता हा सत्कार आहे खरा म्हणजे त्यांचा आहे. आम्ही त्यांच्या वतीने म्हणतात तसा सत्कार स्वीकारलेला आहे, सन्मानपत्र. हा आमचा सत्कार नाही. खरं म्हणजे भारत मातेसाठी आम्ही काम करतोय आणि हा सत्कार आमचा नाही. सन्मानाने हुरळून न जाता ह्या सगळ्यांचा या दिवशी खरं म्हणजे स्मरण करणं हे तेवढंच मोठं मन लागतं. हे आपल्या पणशीकरांनी केलं आहे. आपल्यासोबत मालतीताई काळे आहेत या मालवणच्या, त्याही ह्या सत्याग्रहात सहभागी झाल्या होत्या आणि त्यांनाही काही काळ तुरुंगवास झाला होता. मालतीताई, काय तुमचा अनुभव आणि काय सांगा? मी रत्नागिरी जिल्हा आपला, दापोली तालुका, त्यातून माझी मैत्रीण, मी 3-4 नावं घेऊ शकते, छाया आंबेकर आणि मी अगदी मैत्रिणी. थोडं समितीची ओळख आमची झालेली होती. आणि आमचे प्रमुख सुधाकर पाटील तिकडले आंधरल्याचे, तर त्यांनी आम्हाला सांगितलं काय असं असं झालं आहे, तुम्हाला पटतंय का? हो म्हटलं. आम्ही बातम्या ऐकल्या, तेव्हा रेडिओ होता. आणि न्यायमूर्ती सिन्हांनी जेव्हा 6 वर्ष निवडणूक लढवायला या पात्र नाहीत असं कळल्यानंतर आम्ही एकदम खूप, काही आमच्या घरामध्ये ते कार्य असल्यामुळे बाकीचे लोक होते, तर त्यांची तोंड एकदम अशी फिरली. आणि आम्ही म्हटलं अरे असं होय का? आणि त्यानंतर लगेचच आणीबाणीचं हे वातावरण सुरू झालं. आणि आम्हाला आमचे ते पाटील म्हणाले की काय गं मधुमा छाया, जायचं का जेलमध्ये? कशासाठी? नाही म्हणाले जाऊया, तुम्ही काय राजकैदी आहात, तुम्हाला काय बाकीच्यांसारखं करणार नाही. म्हटलं जाऊया. मग घोषणा द्यायला रस्त्यावर सत्याग्रह वगैरे सांगितलं, आणीबाणी विरोध, इंदिरा विरोधी वगैरे. आणि मग पहिल्या दिवशी आम्हाला काय अटक केलं नाही, आम्हाला काय अटक बिटक केलं नाही. तसं 18-19 वय म्हणजे काय खूप समजत होतं असं नाही, काही कळत नाही असंही नाही, दोन्ही होतं. म्हणून मग आम्ही परत घरी आलो. म्हणाले नाही आता उद्या पुन्हा जायचं आहे, आज सुट्टी होती कामाला.
मग परत आम्ही दुसऱ्या दिवशी सत्याग्रह करायचा. होय तर म्हटलं आपले लोक काही कारण नसताना उचलून नेलेले हे आपल्याला नक्कीच मान्य नाही आहे, आवडत नाही आहे, आपण करूया सत्याग्रह. आणि मग रात्रीचा एकच तुम्हाला छोटी गंमत सांगते की आमच्या वडिलांचे पोलीस ओळखीचे होते, तर ते असे साधारण अंदाज घेऊन आमच्या घरी आले आणि काय हो तुमची मुलगी कुठे आहे, तर त्यांनी सांगितलं छे सकाळी ती त्या पाटीलांच्या बरोबर गेले, ती काय घरी आलेलीच नाही आहे. त्याच्यानंतर आम्ही आतून ऐकत होतो असं त्यांनी सांगितलं. ते निघून गेले. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पुन्हा सत्याग्रह केला आणि घोषणा देऊन आम्हाला अटक केलं, खेडला आधी आणलं आणि खेड नंतर रत्नागिरी मध्यवर्ती जिल्हा कारागृहामध्ये आम्हाला ठेवलं. 2.5 महिने होतो. आम्हाला सुटायचं नव्हतं, पण आमच्या गावामध्ये सुद्धा असं झालेलं होतं कार्यकर्तेच आता राहिलेले नव्हते. आम्ही केससाठी दापोलीला गेलो की भेटायला येणार किंवा कोणी शिल्लक राहिलेले, त्यामुळे म्हणाले तुम्हाला सुटावं लागेल, या तुम्ही. आणि आम्ही मग त्यांना होय म्हटलं. अशा प्रकारे आठवण आहे. सन्मान निधीचं जर तुम्ही म्हणाल तर ज्यांच्या अडचणी आणि जे खरोखर रस्त्यावर आले त्यांच्यासाठी ही योजना अतिशय चांगली आहे. आमचाही आधी कशाला आपल्याला, आपण काय त्यासाठी केलेलं नाही असंच मत होतं. एवढंच पण घेतोय. महाराष्ट्र शासनाने या सर्व जे बंदिवान होते ह्या सर्वांसाठी मानधन सुरू केलेलं आहे, पेन्शन सुरू केलेली आहे. 10,000 रुपये अशी मासिक पेन्शन मिळते. आणि त्याच्यामध्ये काही जणांनी तर आपण भारतमातेसाठी काम केलं तर आपण का मानधन घ्यावं असं सगळ्यांचं म्हणणं होतं. पण काही जणांना पुन्हा पुन्हा आग्रह केल्यानंतर ते मानधन घ्यायला लागलेत. या खरं म्हणजे आणीबाणीच्या कालावधीत बरीच कुटुंब उद्ध्वस्तही झालीत. या सर्वांच्या प्रती महाराष्ट्र शासनाने आणि या शासनाने आज जे कार्यक्रम करून जो त्यांचा सन्मान केला त्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे आभार मानले पाहिजेत. लहू माडेश्वर, कोकण 7 लाईव्हसाठी सिंधुदुर्ग नगरी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.